आम्ही रस्ता विसरलेलो आहेत. Step 1, wake up early, gonna rise with the sun. Step 2, get some good, some food in you. Step 3, think real hard about what you wanna be. Step 4, everybody just do your thing. Wake up, today's gonna be a good day. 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 Set your affirmations, aspirations. I got shit to do, the aftermath of preparation. Good food, good mood, but it's... हॅलो गाईज, गुड मॉर्निंग, वेलकम बॅक टू माय चॅनल. आणि भरपूर दिवसापासून आपला लॉग आलेला नाही आहे. सो आज डिसाईड केलं की आपण ट्रेकिंगला जायचं आहे. सो पावसाळा पण सुरू झालेला आहे, म्हणून आज आम्ही ट्रेकिंगला जात आहोत तांदुळवाडी इथे. तांदुळवाडी हा फोर्ट मी गुगलवर सर्च केलं तर 800 वर्षापूर्वी बांधकाम झालेलं आहे, बट पूर्ण कंप्लीट बांधकाम झालेलं नाही आहे, थोडंसं बांधकाम झालेलं आहे. प्लस हा फोर्ट सफाळे, पालघर जिल्ह्यातील सफाळे या गावाजवळ आहे. सो आज आम्ही तिथे जात आहोत. सगळे फ्रेंड्ससुद्धा आहेत आपल्यासोबत. बघूया आता आपण वर जाऊन कसं आहे काय आहे ते पाहायला मिळेलच आपल्याला. सो यू गाईज स्टे ट्यून. Sometimes I get so mad there's no control. गाईज, नजारा तर खूपच सुंदर आहे. आणि आता वाजलेले आहेत 9:30. आम्ही ट्रेकिंग स्टार्ट केलेली आहे. ऊनसुद्धा भरपूर आहे. पाऊस तर आज मला नाही वाटत, चान्सेस खूप कमी आहेत पाऊस पडण्याचे. सो लेटसुद्धा झालेला आहे भरपूर. आणि रस्ता ठीकठाक आहे, म्हणजे सिंगल पर्सन चालू शकतो ॲट अ टाईम. बघू शकता तुम्ही क्लिअर काय आहे पूर्ण. सो लेट्स गो, देखते हैं आगे क्या मिलता है. सो गाईज, आपल्याला इथे जायचं आहे. हा आहे फोर्ट. आणि तुम्ही बघू शकता तिथे माणसं ऑलरेडी पोचलेले आहेत. सो आता आम्ही पण जातो आहे. आणि खूपच सुंदर असा नजारा आहे. आणि आमच्यासोबत आम्ही 6 जण आहेत फ्रेंड्स. सो लेट्स गो. सो गाईज, इथे एक वॉटरफॉलसुद्धा आहे, बट पाऊस कमी पडल्यामुळे अजून तो चालू झाला नाही आहे, नंतर चालू होईल. सो तुम्ही जास्त पाऊस पडल्यावर येऊ शकता तिथे. आम्ही रस्ता विसरलेले, बट इथे त्यांनी छोटासा ॲरो मार्क केलेला आहे. सो आता त्या ॲरोवरून आम्ही पुढे पुढे जात आहेत. बघू कुठे निघतात ते. गाईज, रस्ता खूपच डेंजर वाटतोय. My thoughts get so bad, I'm like, I might grab a bat, I don't know, my wrath, my blood boils over like, oh God, here goes. I lost all feeling from my head to my toes. You said some shit that I can't let go, so just stay tuned for the rest of the show. So have you ever felt betrayed? Switches how you see things, realize something needs change, cause I know you got me fucked up. व्ह्यू बघू शकता, खूपच सुंदर असा व्ह्यू आहे. सो गाईज, हा वॉटरफॉल आहे, बट आता पाऊस नाही आहे. सो खूप कमी पाणी आहे. नंतर भरपूर पाऊस आल्यानंतर खूपच सुंदर वॉटरफॉल बनू शकतो इथे. गाईज, बिना वॉटरफॉलवर आम्ही थांबलेले आहेत. फोटोशूट चालू आहे, बट इथून रस्ता समजत नाही कुठे जायचं आहे. तो आता बघतो कुठे जायचं आहे आपल्याला. Let me show you what's up, 'cause enough is enough. I'll take a face full of pavement just to make a statement. I know there's no turning back. Oh God, adrenaline wasted, so mad I can taste it. I know there's no turning back. ॲक्च्युली
आमचा एक पार्टनर होता ओम म्हणून, त्याला रस्ता माहिती होता, बट अर्ध्यावरती आल्यानंतर सांगतो मला पण माहिती नाही. सो आता आम्ही स्वतःचाच रस्ता बनवत चालय जंगल सफारी करत. सो बघूया कुठे पोचतो. आणि हे सगळे आपला पप्पूबाई आहे, प्रतीक, शुभम आणि अमरबाई मागे आहे, सगळ्यात मागे. सगळ्यांची सिक्युरिटी त्याच्या हातात आहे. आणि तो आमचा रस्ता शोधणारा पुढे गेलेला आहे. ओम रस्ता शोधणारा चेंज झाला आता. ओम बोलून पप्पूबाईवरती आलाय. तो आता बघूया, जातोय झरण्याच्या रस्त्याला, वॉटरफॉलच्या रस्त्याला वरवर चढतोय. आता बघूया आपण कुठे जातो. तो ही आपली गँग चालली आहे वरती. आम्ही रस्ता विसरलेलो आहेत. विदाऊट एक्सपिरियन्स ट्रेकर तुम्ही इथे येऊ नका, आणि लोकल गाईड घेतल्याशिवाय इथे येऊ नका. बिकॉज इथे कोणत्याही प्रकारचा मार्क नाही आहे फोर्टवर जाण्यासाठी. सो आम्ही स्वतःचा रस्ता बनवत चाललेलो आहेत. अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचलेले आहेत. गुगल मॅपची पण थोडी हेल्प घेतोय. बघूया आता पुढे कुठे जातो. व्ह्यू आहे इथेचा वर आल्यानंतर. आपल्याला इथून असं वरती चढायचं आहे. सो ट्राय करून बघतो जाता येते की नाही. हे व्ह्यू, ओ माय गॉड, इट्स टू डेंजरस. मित्रांनो, हा जंगल खूपच डेंजरस आहे. तुम्ही बघू शकता स्नेक स्किन दगडांमध्ये, म्हणजे सापसुद्धा भरपूर असणार इकडे. सो विदाऊट गाईड तुम्ही बिलकुल इथे येऊ नका. वेगवेगळ्या ठिकाणी आलं. गाईज, ती चढण फार खतरनाक होती. सो आम्ही आता ह्या चढणीचा उपयोग करून वरती चढत आहोत. इथून इथे असं वरती. गाईज, आम्ही अर्ध्या रस्त्यावर पोचलेले आहेत आणि इथे रस्ता भेटलेला आहे. आणि हा माझ्या मागे जो फोर्ट आहे तिथे आपल्याला जायचं आहे. आणि इथे सगळे आम्ही बसलेले आहेत. आता थोडा आराम करतो आणि मग जाणार वरती. इथून शिवाजी महाराजांचा भगवासुद्धा, मराठ्यांचा भगवा फडकताना दिसत आहे आपल्याला. सो आता तुम्हाला एक पूर्ण व्ह्यू दाखवते त्याचा. हा आपला भगवा फडकताना दिसतोय. सो 10:30 बजे तर पोहोचा आपण. मित्रांनो, आता आम्ही गुगल मॅपचा सहारा घेऊन या रस्त्याने जात आहोत. गुगल मॅपवर रस्ता दाखवत आहे, याचा फिरून जायचं आहे करून. सो आता आम्ही जाणार. हे आमचे अमर भाऊ आणि ओम भाऊ इकडे आहेत, ज्यांनी आम्हाला या रस्त्याने आणलेले. पुढे बघू आता गुगलच्या सहाऱ्याने रस्ता कसा आहे तो. तुम्हाला जर रस्ता माहीत असेल इथेचा तर तुम्ही कमेंट करून सांगू शकतात हो किंवा नाही. पूर्ण रस्ता नका सांगू, बट हो नाही सांगा. बिकॉज आम्ही लोक फर्स्ट टाइम ट्रेकिंगला आलो तिथे तांदुळवाडी फोर्ट. तो मित्रांनो, इथे एक स्विमिंग पूल छोटासा कुंडसारखा बनवलेला आहे. आत्ताच बनवलेला आहे, रिसेंट. तुम्ही इथे थांबून हातपाय धुवू शकता. आणि इथून पुढचा रस्ता आहे आपला. आम्ही आता वॉश केलेला आहे. आता निघतोय पुढच्या वाटचालीसाठी. सो गाईस, यू टेक यू. हां, गाईस, तुम्ही जंगलातल्या किड्यांचा आवाज ऐकू शकतात. आणि आम्हाला हा रस्ता भेटलेला आहे. सो आता बघूया कुठून जातो ते. वरती माणसं सुद्धा दिसत आहेत आणि आम्ही सुद्धा चालत आहेत. ऊन पण खूप आहे. थोडी पावसाची अपेक्षा होती, बट पाऊस वाटत नाही येईल असं. सो लेट्स गो. खेकडे सुद्धा भरपूर आहेत रस्त्याला. आवाज तुम्ही ऐकू शकता, जंगल किडे. इथे गाईस सीडी सुद्धा केलेल्या आहेत. म्हणजे आम्ही ॲक्च्युली ऑन रोड आहेत. आता एक छोटासा हॉल्ट घेतो, मग पुढे जातो.
सो गाईज आमचा ॲक्युरेट रस्ता आहे. तिथून येणारे आम्हाला माणसं भेटली, त्यांनी सांगितलं की अजून अर्धा तासाचा रस्ता आहे इथून. सो आता थोड्या वेळा मी बसतो, काहीतरी खातो आणि इथून मग वरती चढतो, वरती जातो. Even when you feel low, you can still go. Even when you feel slow, you can still go. Even when there's no hope, you can still go. I never answer to no, man, I still go. Go, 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 yo, go, go, go. Hustle hard, hustle every single day. I'll be making moves till I'm buried in my grave. To the system, I don't wanna be a slave. I've been doing shit my way, or the highway. And in the driveway is a nice range. Cause I grind through the climb, I invite pain. You'll never hear me, bitch, nah, I don't complain. Just gotta flip the switch and you can go and obtain anything you want, anything you need. Your mind's got the key ingredient, it's belief. They'll deceive with the negativity, but I just slide right by that energy. Even when you feel low, you can still go. Even when you feel slow, you can still go. Even when there's no hope, you can still go. I never answer to no, man, I still go. Go, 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 go. You got a mind, but even that could change. You could flip the gray matter like some batter in your brain. आता इन्क्लाइन म्हणजे चढाई संपलेली आहे. आता आपण सरळ पुढे पुढे जात आहोत आणि तुम्ही रस्ता बघू शकता, खूपच सुंदर आहे. दोन्ही बाजूने बांबूचे छोटी छोटी झाडं आणि पूर्ण ग्रीनरी. अजून लेट आले तर अजून चांगला तुम्हाला व्ह्यू भेटू शकतो. बिकॉज पाऊस अजून कमी झालेला आहे इथे. जास्त पाऊस झाल्यानंतर खूप सारे वॉटरफॉल बघायला भेटू शकतो तुम्हाला. तो बघूया आता पुढे कसा व्ह्यू आहे. लेट्स गो. That's why they say, fake it till you make it A. And if you play that game, then you just might make a change. Rearrange all the bad to okay. Take the worst thoughts saying, turn them to a game. Take the best thoughts saying, put them on display. On repeat in your brain till you're feeling no more pain. Never slow yourself down, you can do some more. Push past all the pain and you'll find. सो आय गेस हे विरार दिसत आहे मित्रांनो आणि व्ह्यू खूपच सुंदर आहे इथून. आता अजून आपल्याला त्या साईडचा व्ह्यू बघायचा आहे. सो लेट्स गो. सो गाईज भरपूर सारे ट्रेकर्स आलेले आहे, बट ते आता जात आहेत. आम्ही आता वर चढत आहेत आणि ते दुसऱ्या रस्त्याने आलेले. आम्ही ॲक्च्युली शॉर्टकट यूज केला आणि तो आमचा रस्ता पण माहिती नव्हता की ॲक्च्युअली तो रस्ता आहे की नाही. फायनली आम्ही पोचलेले आहेत तांदुळवाडी फोर्टवर आणि हा आहे थोडासा बांधकाम केलेला आहे. हा बांधकाम अकॉर्डिंग टू गुगल 800 वर्षापूर्वीचा आहे आणि पूर्ण बांधकाम नाही झालेलं आहे. इथे आपला भगवा सुद्धा पडकत आहे, तो तुम्हाला मी दाखवतो आहे. आणि ह्या स्टेप्स थोड्याशा दिवसात आम्ही थोडासाच बांधकाम आहे, जास्त बांधकाम नाही आहे. तो हा हायएस्ट पॉईंट आहे फोर्टचा आणि बाकीचा एरिया आपण कव्हर करूया आणि दाखवतोच तुम्हाला. आणि इथे हाऊस सुद्धा बनवलेला आहे आणि छोटे छोटे पौध खाली आहेत. पावसात मला वाटते भरतील आहे. सो सजेशन असेल की थोडा लेट या इथे, बिकॉज भरपूर पाऊस पडल्यानंतर आलं तर चांगला व्ह्यू भेटू शकतो. एक छोटासा मंदिर सुद्धा आहे. शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज. Open it up and finally explore everything that you thought you could never do before. And even when you feel low, you can still go. Even when you feel slow, you can still go. Even when there's no hope, you can still go. I never answer to no, man, I still go. गाईज हे महाराजांचं इथे मंदिर आहे आणि हा एक
खूपच सुंदर असा नजारा आहे, दोन नद्यांचं मिलन आहे. आणि आता पुढे आपण व्ह्यू बघायला जाणार आहोत, सो बघूया पुढचा व्ह्यू कसा आहे तो. पुढे सुद्धा खूपच सुंदर असा व्ह्यू आहे, ब्ल्यू स्काय, नदी एका साईडला आणि एका साईडला सिटी व्ह्यू आहे. तुम्हाला पुढे जाऊन मी दाखवतो. सो गाईज, लुक ॲट द व्ह्यू. खूपच सुंदर असा व्ह्यू आहे आणि या साईडला सिटी आहे, प्लस या साईडला दरी आहे. सो लेट्स गो, बघूया अजून पुढे काय दिसतंय. सो गाईज, ही आहे तांदुळवाडी फोर्टची इन्फॉर्मेशन. आणि तुम्ही बघू शकतात भरपूर ट्रेकर्स इथे आलेले आहेत आणि हा क्वाईट फेमस ट्रेकिंग पॉईंट आहे मुंबई आणि पालघर डिस्ट्रिक्ट यांच्यासाठी इथे यायला. सो बघू शकता तुम्ही किती ट्रेकर्स आहेत इथे. लेट्स गो, आपण तिथून व्ह्यू बघूया कसा आहे. काहीच तुम्ही बघू शकता किती ट्रेकर्स आहेत इथे, भरपूर ट्रेकर्स आलेले आहेत आणि इथेचा व्ह्यू पण एकदम मेस्मरायझिंग व्ह्यू आहे. वाव, सुपर्ब. आणि हा मला वाटते विरार सिटी इथून आपल्याला दिसत आहे. सोबत तो पण एक पूल आहे रे तिकडे पण एक पूल आहे. रेल्वे हायवे आहे. इथे पाण्याचे छोटे छोटे कुंड आहेत, हे बघू शकता तुम्ही. आपण याच्यातून थोडं पाणी पिण्यासाठी घेणार आहोत. हे बघा, इथे पाण्याचे कुंड आहेत, प्लस तिथे सुद्धा पाण्याचे कुंड आहेत. यूट्यूब ब्लॉग कोणसा? हार्दिक करत अरे. सो इथून आपण पिण्यासाठी थोडं पाणी घेऊया. फिल्टर करूया. तुम्ही बघू शकतात ही अशी किल्ल्याची बाउंड्री बनवलेली होती. हे बघा, महाराजांनी बनवलेली बाउंड्री आहे. प्लस इकडे इन्फॉर्मेशननुसार कळते की इथे महाराजांचे आगमन इथे झालेले होते. म्हणजे आता आम्ही खायला बसलेले आहेत, अंडे बॉईल करून आणलेत घरून, प्लस चणे आणलेले आहेत. आता आम्ही खाणार आणि मग आपला घरचा रस्ता पकडणार आहेत. सो मित्रांनो, आपण खाऊन झालेला आहे आता आणि परतीचा प्रवास आपण चालू करत आहेत. ॲक्च्युली या गडावर येण्यासाठी 2 रस्ते आहेत. सो आम्ही जो रस्ता स्वतः बनवलेला आहे तो खूपच जवळून आहे, प्लस इझी आहे. बाकीच्या ट्रेकर्सने सांगितलं की हा वाला रस्ता खूप झाड आहे, सो आम्ही आले त्याच रस्त्याने पुन्हा जाणार आहोत. सो बघूया आता परतीची प्रवास आपला कसा आहे तो. फायनली आम्ही खाली आलेले आहेत आणि एसीची थंडगार हवा खाऊन आता चाललेलं आहेत आम्ही डॅमवर. असेच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. टिल देन बाय. चलो बाय. मित्रांनो, हा बाबू शेतीसाठी किचड करत आहे, चिखल करत आहे. बाबू इकडे बघ, काय करतो? किचड. हाय कर, हाय हाय कर ना. हाय कर. हा, फिरव गाडी, फिरव. आवाज दे ना, म्युझिक.
लेकिन उसने कीचड़ देखना कैसा कर दिया घुमा घुमा आवाज भी निकाला पिट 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 ट्रॅक्टर का आवाज निकाल अरे असं ट्रॅक्टर फिरवतात ना